रानात रोयणीचेर उगवपी अळमी म्हणटकीच दर एकल्याच्या जिबेक उदक सुट्टा। सिजनाक एक फावट तरी अळमी खावची अशें दर एकल्याक दिसता। सोमारा दिवचले ह्या अळम्यांचें दर्शन जालें। दिवचल साखळे रस्त्या कुशीक कारापूर तिस्क वाठारांत ही अळमी विकपाक उपलब्ध आशिल्ली। 600 रुपया वांटो ह्या प्रमाण अळम्यांचे दर आशिल्ले। अळमी म्हणटकीच खव्यांनी घुरी घाली। पुण्य म्हणजे ते ठिकाणी तसं पाऊस लागला तशी अळमी पाऊस आता एकसारखं आता सतत तर 2-3 दिवस लागत राहणार तर घसक आणि असे आपले ते घसकर अळमी येतात आणि रोईन कशी ही अळमी कशी बनता वाळेरूपासून अळमी बनता त्या रोईनी करता वाळीच ना तर ते अळमी आहे ना वाळेरूपासून अळमी यंदा कोणी आणि यंदा पेडा कशी कशी 4 पैसे आला यंदा कशी हे पेडाक 2 तर त्या पेडाक 4 अशी येईल आणि एका पेडा कशी 4 पैसे अळमी आहे